दरम्यान रेल्वे आयुक्त राकेश कलासागर आता घटनास्थळी दाखल झालेत। घटनास्थळी कलासागर यांच्याकडून पाहणी केली जाते। आज मुंब्राजवळ अपघात झाला आणि या अपघातामध्ये 5 प्रवाशांचा बळी गेलाय। सध्या रेल्वे आयुक्त राकेश कलासागर घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांच्याकडून सध्या पाहणी केली जाते। ही सध्याची आपण दृश्य पाहतोय। रेल्वे आयुक्त राकेश कलासागर घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांच्याकडून सध्या पाहणी केली जाते। बस 11 जवळपास 13 people फेल डाउन फ्रॉम द ट्रेन और अनफॉर्चुनेटली उसमें 4 लोग का डेथ हो गया है और 9 लोग जख्मी है और त्याच्यामध्ये त्याचे उपचार सुरू आहे आणि 4 पैकी डेथमध्ये एक जीआरपी कर्मचारी पण आहे। तर मुंब्रा लोकल दुर्घटनेमध्ये आज 5 प्रवाशांचा बळी गेला आणि त्यानंतर अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत। ही मुंबईची लाईफलाईन आहे की डेथ लाईन असा प्रश्न आता प्रवासी विचारतात।